नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण एडिटर ॲटिट्यूड स्पेशल एकदम फुल कडक व्हिडिओ बनवलेला आहे। मित्रांनो, तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी एकदम सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे। आणि या व्हिडिओची एक खास बात आहे की या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला प्रीसेट दिलेली आहे ती प्रीसेट 70% ऑलरेडी मी दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला 70% व्हिडिओ बनलेला भेटेल। तुम्हाला फक्त ते तुमचे फोटो ॲड करायचे आहेत आणि बस तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे। त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूपच जबरदस्त आहे आणि या व्हिडिओच्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या या व्हिडिओचं सर्व मटेरियल एकदम फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। आणि त्याचबरोबर तुम्हाला जर आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करताना कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्ही हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो नक्की बघा। व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमधून मटेरियल डाउनलोड करायला कोणताच प्रॉब्लेम जाणार नाही। आणि त्याचबरोबर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन नक्की करा, कारण आपण या व्हिडिओचं सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहोत। तर चला मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ सुरू करूयात। लोक बोलतात एक नंबर व्हिडिओ असतात तुझे, 2 नंबरची कामं तशी पण आपण करत नाही। तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून अलर्ट मोशनचं लेटेस्ट मोड ॲप डाउनलोड करायचं आहे। यानंतर सिम्पली तुम्हाला या अलर्ट मोशन मोड ॲपला ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटवर अलर्ट मोशन शेक इफेक्ट प्रीसेट आणि बीटमार्क प्रीसेट अशा 2 प्रीसेट मिळतील। तर तुम्हाला बीटमार्क प्रीसेट ॲड करायचे आपल्या अलर्ट मोशन ॲपमध्ये। आणि बघू शकता मित्रांनो, बीटमार्क प्रीसेटमध्ये 70% तुमचा प्रोजेक्ट म्हणजे व्हिडिओ एकदम रेडी झालेला आहे। तुम्हाला फक्त इथे तुमचे फोटो चेंज करायचे आहेत, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्याच्यामुळे तुमचा टाईम खूपच वाचणार आहे। तुम्ही बघू शकता इथे ऑलरेडी मी सर्व ॲनिमेशन आणि PNG तुम्हाला ॲड करून दिलेलं आहे। तर इथे माझं नाव डिलीट करू शकता किंवा इथे तुम्ही तुमचं देखील नाव टाकू शकता। तर सिम्पली आपण ही लेअर डिलीट करूया आणि यानंतर इथे बघू शकता अशा प्रकारचं ॲनिमेशन आहे। मित्रांनो, या सर्व PNG देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील डाउनलोड करण्यासाठी। तिथून देखील तुम्ही ह्या PNG सर्व डाउनलोड करू शकता। आणि यानंतर इथे तुम्हाला या 2 बीटमार्कच्या मध्ये काय अशा प्रकारचा फोटो ॲड करायचा आहे। इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक डेमो फोटो ॲड करत आहे। तर यानंतर तुम्हाला अशाच प्रकारे सर्व बीटमार्कच्या मध्ये एक फोटो ॲड करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शेक इफेक्ट प्रीसेट आपले ओपन करायचे आहे। शेक इफेक्ट प्रीसेटमध्ये बघू शकता इथे मी तुम्हाला ह्या सर्व शेक इफेक्टचे पूर्ण इफेक्ट दिलेले आहेत। सगळ्यात अगोदर तुम्हाला या पहिल्या लेअरचा शेक इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि इथून सर्व लेअर सिलेक्ट करायची। जे लेअरचा इफेक्ट कॉपी केला होता ती डिसिलेक्ट करायची आहे आणि बाकी सर्व लेअर सिलेक्ट करायचे आहेत। या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आपल्या सॉन्गच्या आणि त्या आल्याच्यानंतर या फोटोमध्ये आपल्याला शेक इफेक्ट पेस्ट करायचा, जो म्हणजे आपला ब्लिंकचा शेक इफेक्ट आहे। बघू शकता की ती खास प्रकारचा शेक इफेक्ट आहे आणि या दुसऱ्या बीटमार्कीवरती येऊन या सर्व लेअर पेस्ट करायच्या। तर इथे या सर्व लेअर आल्यानंतर तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे। फोटो चेंज करण्यासाठी कलर अँड फिल या बटनवर क्लिक करून 4थ्या नंबरचा ऑप्शन क्लिक करायचा आहे आणि इथे तुम्ही तुमच्या स्वतःचा देखील फोटो रिप्लेस करू शकता। तर मी तोच फोटो तुम्हाला परत दाखवत आहे आणि बघू शकता अशाच प्रकारे तुम्ही बाकीचे सर्व देखील फोटो कलर आणि फिल या बटनवरती क्लिक करून एकदम सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ तुमच्या फोटोमध्ये बदलू शकता किंवा याचे शेक इफेक्ट कॉपी करून तुम्ही तुमच्या स्वतःचे देखील फोटो लावून त्यामध्ये शेक इफेक्ट अप्लाय करू शकता। तर बघू शकता मित्रांनो किती सोप्या पद्धतीने आपला हा व्हिडिओ बनत आहे। आणि यानंतर तुम्हाला आपल्या गॅलरीमधून एक PNG ॲड करायची आहे। ती PNG ॲड केल्यानंतर हे PNG तुम्हाला आपल्या वेबसाईटवरच भेटून जातील। तिथून सर्व मटेरियल तुम्हाला एक सोबतच डाउनलोड करायचं आहे। तर इथून बघू शकता अशा प्रकारची काही ही PNG आहे। तर ही PNG ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काही ही PNG ड्रॅग करायची आहे, म्हणजे थोडीशी खाली ड्रॅग करायची आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारे ड्रॅग करायची आहे ही ब्लॅक कलरची PNG आणि प्लस आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला मी एडिटरची PNG दिली आहे, तर ती एडिटरची PNG सिम्पली तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारची ही आपली एडिटरची PNG आहे। तर ही एडिटरची PNG इथे आल्यानंतर या PNGला तुम्हाला शेवटपर्यंत एक्सपॅन्ड करायचे आहे, जोपर्यंत आपले फोटो आहेत तोपर्यंत। फक्त जो पहिला फोटो आहे तिथे तुम्हाला ॲड करायचे नाही। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशाच प्रकारे तुम्हाला ही PNG ॲड करायची आहे आणि या PNGमध्ये तुम्हाला एक सिम्पली छोटासा रेजचा इफेक्ट ॲड करायचा। तर रेजचा इफेक्ट ॲड करण्यासाठी PNGवरती क्लिक करायचं आहे, जी आपली व्हिडिओ एडिटरची PNG आहे। इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला गॅलरीमधून रेजचा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे आपल्या इफेक्टच्या गॅलरीमधून रेजचा इफेक्टची स्टँडर्ड सेटिंग अप्लाय करून याची तुम्हाला लेंथ थोडीशी वाढवायची आहे। यानंतर सेंटर या बटनावरती क्लिक करून एक ॲनिमेशन की द्यायचे आहे। थोडंसं पुढे जाऊन परत एक ॲनिमेशन की देऊन काय अशा प्रकारे हा डायस रोल करायचे आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता याने आपल्या रेज इफेक्टमध्ये एक खास प्रकारचं ॲनिमेशन होतं। यानंतर या ॲनिमेशन की एक पुढे आणि एक मागे न्यायचे आणि बघू शकता मित्रांनो किती खास प्रकारचं ॲनिमेशन आपल्या या व्हिडिओमध्ये होत आहे। यानंतर मित्रांनो तुम्हाला स्टार्टिंगला यायचं प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि मी ते एक ओव्हरले तुम्हाला दिलेलं आहे डाउनलोड करण्यासाठी, तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे।
तर मित्रांनो बघू शकता किती खास प्रकारचा हा ओव्हरले आल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग इन ऑपोसिटवरती जाऊन लायटरवरती जाऊन स्क्रीनवरती करून हा ओव्हरले तुम्हाला फुल स्क्रीन करायचा आहे आणि यानंतर जिथपर्यंत आपले फोटो आहे तिथपर्यंत आपला हा ओव्हरले ठेवायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो किती खास प्रकारचा आपला आजचा हा व्हिडिओ बनलेला आहे। मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा देखील आवडला तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। जर अशाच प्रकारचे तुम्हाला फ्रीमध्ये टेम्पलेट आणि मटेरियल पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करू शकता। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत। अरे इनका तो काम ही है हंसना, अब मम्मी इनकी बनाएगी देखी रसना, छोड़ जाने दे हमें नहीं है बसना, दारू ज्यादा थोड़ा तू भी ले आयो ना चखना, देख अब कैसे बना रहा हूँ गाने, बकचोदी पेल रहे हो गाने के बहाने, घर पे खाली बैठा हूँ अब मैं भी करूँ क्या बे, तो कुछ और करना, क्रिंज मत फैला बे। सॉरी यार सॉरी, देख ऐसी बात नहीं है, वैसे देखा जाए तो थोड़ा बहुत तू भी सही है, ये रैपिंग वैपिंग लसन मेरे लिए नहीं है, पर चल रहा तो चलने देना, एक सुखी सही है। हेलो दोस्तों लाइक तो दबाइए, मुझे भी तो थोड़े बहुत व्यूज है चाहिए, अरे कर दो ना मत शर्माइए। हाँ हो गया क्या, चलो अब जाइए।